नमस्कार. इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत मुलांसाठी हेल्दी अशी रेसिपी केशर बदाम मिल्कशेक. अतिशय झटपट होणारी आणि सोपी अशी ही रेसिपी आहे आणि टेस्टी. तर इथे मी हे 2 ग्लास दूध घेतलेलं आहे आणि हे दूध आपल्याला थोडंसं आटवायचं आहे, गरम करायचं आहे. हे आपलं रोजच्या वापरण्यामधलंच दूध आहे, त्यामधलंच हे 2 ग्लास दूध मी इथे घेतलेलं आहे. त्यामुळे आता मी हे थोडंसं दूध बाजूला घेऊन त्यामध्ये केशरच्या काही काड्या घालून घेतलेल्या आहेत आणि ह्या 2 चमचे दुधामध्ये मी अर्धा चमचा कस्टर्ड पावडर घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे रूम टेम्परेचरचं दूध आहे, हे अजिबात गरम नाही आहे. आता हे आपण या गरम दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कस्टर्ड पावडर घालताना दूध हे नॉर्मल टेम्परेचरचं असलं पाहिजे. गरम दुधामध्ये आपण कस्टर्ड पावडर घालायची नाही आणि कस्टर्ड पावडरसुद्धा जास्त नाही घालायची. थिकनेससाठी आपण ही थोडी घातलेली आहे. 2 चमचे साखर ॲड करून घेऊ. साखर ही तुमच्या गोडीनुसार कमी जास्त करावी आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर हे मी बदाम भिजवून घेतलेले आहे पाण्यामध्ये. साधारण 5 तास हे बदाम आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याची सालं काढून आपल्याला थोडंसं दूध घालून मिक्सरमधून आपण हे फिरवून घेणार आहोत. याची पेस्ट बनवून घेणार आहोत आणि ही पेस्ट आपण यामध्ये ॲड केलेली आहे. हे केशर घातलेलं दूधसुद्धा आपण इथे ॲड करूया. केशरमुळे याला छान स्वाद येतो आणि कलरसुद्धा येतो. तर हे आता छान मिक्स करायचे. तर हे दूध आटलेलं आहे. छान उकळी येऊ द्यायची या दुधाला. कस्टर्ड पावडर ही प्रमाणातच घालायची आहे. तर हा मिल्कशेक आपला रेडी आहे. बघा तुम्ही, केशरमुळे याला कलर आलेला आहे. इथे आपण कोणताही कलर वापरलेला नाही आहे. हा मिल्कशेक तुम्ही गरमसुद्धा सर्व करू शकतात किंवा फ्रीजमध्ये ठेवून गारसुद्धा छान लागतो. गार्निशिंगसाठी आपण यावर पिस्त्याचे, बदामाचे काप घालून घेऊया. तर या उन्हाळ्यासाठी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा